नमस्कार मंडळी. स्वरयोगावरचा माझा हा 6वा व्हिडिओ आहे. आपल्या हाताला 5 बोटं का असतात हे तुम्हाला माहिती आहे? कारण आपण 5 तत्वांच्यापासून निर्माण झालेले आहोत. पंचमहाभूतांच्यापासून आपली निर्मिती झालेली आहे. म्हणून आपल्या हाताला 5 बोटं आहेत. अंगठा म्हणजे अग्नितत्व, तर्जनी म्हणजे वायुतत्व, मध्यमा म्हणजे आकाशतत्व, अनामिका म्हणजे पृथ्वीतत्व आणि करंगळी म्हणजे जलतत्व. आपल्या दैनंदिन जीवनामध्ये आपण याचा वापर कसा करतो? सहजपणानं. आपल्या पूर्वजांनी सहज भाव आणलेला आहे. शास्त्रकारांनी सहजपणानं आपल्या जीवनामध्ये कसं अंमलात आणता येईल हे छोट्या छोट्या कृतीतून सांगितलेलं आहे. मग आपण गंध लावत असताना, समोरच्या व्यक्तीला स्वागत करत असताना किंवा त्याचा सन्मान करत असताना, आपण वाढदिवसाला ओवाळत असताना, म्हणजे औक्षण करणं म्हणतात त्याला, तर गंध कसं लावतात माहिती आहे? अंगठ्यानं कपाळाच्या इथमध्ये वर खेचतात. म्हणजे अग्नीप्रमाणे तू तेजस्वी असावं अशी त्याच्या पाठीमागची भावना आहे. श्राद्ध पक्ष किंवा श्राद्ध कर्म यावेळेला जे विधी केले जातात त्यावेळेला त्याला गंध लावत असताना तर्जनीला लावतात. कारण हे वायुतत्वाचं बोट आहे. आपले पूर्वज वायूमध्ये गेले असं शास्त्रकारांनी सांगितलेलं आहे. म्हणून यांनी गंध लावलं जातं पिंडाला किंवा त्या फोटोला. जे हयात नाहीत त्यांच्यासाठी श्राद्ध पक्षाच्या दरम्यानची गोष्ट मी तुम्हाला सांगतोय. मध्यमा म्हणजे आकाशतत्व. इंग्लिशमध्ये म्हण कशी आहे? स्काय इज द लिमिट. म्हणजे आकाशतत्व अनंत असं माझ्याकडं कार्य किंवा काम आहे असं मला सांगायचं आहे. यामध्ये हिलिंग कॅपॅसिटी भरपूर असते. म्हणून हल्ली दंतवैद्य, डेंटिस्ट देखील यांना दातून करा, म्हणजे आपण आपल्या दातांची निगा राखत असताना मधल्या बोटानं मसाज करा हिरड्यांना, म्हणजे हिरड्या मजबूत होतील असं हल्ली सांगायला लागलेले आहेत. साखरपुड्याच्या वेळेला अंगठी कुठल्या बोटात घालतात माहिती आहे तुम्हाला? अनामिकेमध्ये. अनामिका हे पृथ्वी तत्वाचं बोट आहे. पृथ्वी जशी झाडांची मुळं घट्ट पकडून ठेवते तेव्हा झाड उभं राहतं, तसं पतीपत्नीचं होणाऱ्या आयुष्य असावं अशी त्याच्या पाठीमागची भावना आहे. शाळेत असताना आपण पोटात पाणी जास्त झालं तर कुठल्या प्रकारचं प्रतिकात्मक पोट उभं करत असो? असं करंगळी. कारण हे जलतत्वाचं बोट आहे. अशी 5 तत्वांची 5 बोटं ज्याच्यापासून आपली निर्मिती झालेली आहे. स्वरयुगामध्ये असा एक अध्याय आहे ज्यामध्ये पार्वती महादेव म्हणजे शिव यांना विचारते की ही तत्त्व प्रत्यक्षात आहेत कुठे? ही तत्त्व बाहेर आहेत, आपल्या शरीरामध्ये आहेत, नेमकी कुठे आहेत? त्यावेळेला शिव असं पार्वतीला सांगतात की ही तत्त्व बाहेर जशी आहेत तशी सूक्ष्म स्वरूपामध्ये, मी पुन्हा एकदा सांगतोय मंडळी, सूक्ष्म स्वरूपामध्ये ती आपल्या आतमध्ये शरीरामध्ये आहेत. मग सूक्ष्म स्वरूपामध्ये ती आपल्या मनात देखील आहेत. म्हणजे शरीरात आहेत आणि मनामध्ये आहेत. मग मनामध्ये कुठल्या रूपानं ती आहेत? तर मनामध्ये ती विचारांच्या रूपानं आहेत, भावनेच्या रूपानं आहेत. याबद्दलचा सविस्तर व्हिडिओ मी नंतर करत राहणार आहे. कारण तत्व विचार पंचमहाभूतांचा एका व्हिडिओमध्ये
सांगता येणार नाही आहे. इट इज अ लाँग प्रोसेस टू अंडरस्टँड वॉट तत्वज एलिमेंट्स 5 एलिमेंट्स आर. त्यापैकी काही भाग सहज शक्य असणारा, आपल्याला समजणारा आज माहिती करून घेण्याचा आपण प्रयत्न करतो आहे. कारण आपल्या श्वासामध्ये ही तत्त्व आहेत. ती ओळखायची कशी हे नंतर पाहू. पहिल्यांदा आधी तत्वांची माहिती तरी घेऊया. किती टक्के आहेत आपल्यामध्ये ती? तर अग्नितत्व 4% आहे. अग्नितत्व किती आहे? 4%. वायुतत्व किती आहे? ते 6% आहे. वायुतत्व किती आहे? 6% आहे. आकाशतत्व किती आहे? आकाशतत्व देखील 6% आहे. पृथ्वीतत्व आपल्या शरीरामध्ये किती आहे? तर पृथ्वीतत्व आपल्या शरीरामध्ये 12% आहे. 12%. आणि जलतत्व किती आहे आपल्या शरीरामध्ये? तर ते 72% आहे. असं 100% शरीरामध्ये तत्वांचं विभाजन ह्या पद्धतीने केलेलं आहे. म्हणजे 100% तत्व कशी असतात? तर विभाजन ह्या पद्धतीनं 4%, 6%, 6%, 12% आणि 72%. मग ह्या तत्वांचा ज्ञानेंद्रियांशी कसा संबंध आहे? मग ही तत्व सूक्ष्मामध्ये आपल्या शरीरामध्ये बसलेली आहेत. डोळे म्हणजे अग्नितत्व, कान म्हणजे आकाशतत्व, नाक म्हणजे पृथ्वीतत्व, जिव्हा म्हणजे जलतत्व आणि त्वचा म्हणजे वायुतत्व. अशी सूक्ष्मामध्ये आपल्या शरीरामध्ये बसलेली ही तत्व आहेत. आता ह्या सगळ्याचा परिणाम जो आहे आपल्या शरीरामध्ये, ही आपली सॉफ्टवेअर्स आहेत. आपलं हार्डवेअर आहे ना, त्या हार्डवेअरची ही सॉफ्टवेअर्स आहेत. या सॉफ्टवेअरमधूनच आपल्या शरीरामध्ये, आपल्या मेंदूकडं हे ज्ञान प्राप्त होतं. ते मेमरीमध्ये जातं आणि ते स्टोअर केलं जातं. म्हणून आपल्या शरीरामध्ये होणाऱ्या हालचाली या सॉफ्टवेअरच्या माध्यमातून होत असतात. तर आपल्या श्वासामध्ये ही 5 तत्व आहेत. डाव्या नाकपुडीमध्ये 5 तत्व आहेत, उजव्या नाकपुडीमध्ये 5 तत्व आहेत आणि सुषुम्ना सूक्ष्म रूपानं देखील 5 तत्व, पण अत्यंत सूक्ष्म म्हणजे आकाश तत्वाशी संबंध त्याचा जास्त मोठ्या प्रमाणावरती आहे, सुषुम्ना नाडीचा. ही 5 तत्वांचा खेळ जो चालतो आपल्या शरीरामध्ये, तो नेमका कसा चालतो? तर आकाशातून निर्माण होतं ते वायुतत्व. आकाशातून निर्माण होतं वायुतत्व. आकाश वायूतून निर्माण होतं ते म्हणजे अग्नितत्व. आकाश वायू अग्नीतून निर्माण होतं, थंड झाला म्हणजे अग्नी, त्यातून निर्माण होतं ते म्हणजे जलतत्व. आणि आकाश वायू अग्नी आणि जलातून निर्माण होतं ते म्हणजे पृथ्वीतत्व. अशी ही क्रोनॉलॉजिकल अशी ऑर्डर आहे तत्वांची, वरून खाली येणारी. मग आपल्याला काय करायचं आहे? तर आपल्याला खालून वरती परत जायचं आहे. म्हणजेच तत्वांची निर्मिती होते आणि तत्व परत विलीन होतात. म्हणजे उत्पत्ती, स्थिती आणि लय ही प्रक्रिया आपल्या शरीरामध्ये सातत्यानं चाललेली असते मंडळी. मग उत्पन्न होणे, स्थिती राखणे, लय होणे, पुन्हा उत्पन्न होण्यासाठी किती छान असं विवरण केलं गेलेलं आहे ते बघा. की उत्पन्न होणे, त्याच्यामध्ये स्थिती दडलेली आहे. उत्पन्नानंतर स्थिती निर्माण होते. स्थितीमध्ये लय आहे. लय झाल्याशिवाय पुन्हा उत्पन्न होणार नाही आहे. म्हणून ही अशी सायकल आहे आपल्या शरीरामध्ये सातत्यानं चाललेली. ही सायकल नीट असावी असं शास्त्रकारांनी म्हटलेलं आहे. त्यामुळं काय होईल? त्यामुळे शरीराचं चलनवलन चांगल्या रीतीनं होईल, आरोग्य चांगलं राखलं जाईल शरीराचं आणि मनाचं. अध्यात्म देखील उत्तम प्रकारे करता येईल.
म्हणजे व्यवहार करता येतील, शारीरिक पातळीवरती आरोग्य चांगलं राखता येईल आणि आध्यात्मिक उंची देखील जीवनामध्ये गाठता येईल. असा सगळा हा तत्वांचा विचार मी तुमच्यासमोर अल्प पद्धतीनं मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. ह्याबद्दल परत दुसरा व्हिडिओ मी असा एका तत्वाबद्दल करणार आहे. असे 5 व्हिडिओज 5 तत्वांच्याबद्दल तुमच्यासमोर येणार आहेत. मग तुमच्या असं लक्षात येईल की तत्व शरीरामध्ये किती महत्त्वाचं काम करतात ते. सूक्ष्मामधलं रासायनिक प्रक्रियाबद्दल मी बोलत नाही. मी केमिकल रिॲक्शन्सबद्दल बोलत नाही आहे तत्वांचं. मी तत्वांचं सूक्ष्म स्वरूप श्वासामधलं आपल्याला आपलं शरीर, मन, आत्मा म्हणजे जीवन थोडक्यात बॅलन्सिंग कसं करता येईल याबद्दलची हळूवारपणानं थोडक्यात माहिती देण्याचा प्रयत्न करत राहणार आहे. धन्यवाद.